नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज एस बी किचनमध्ये बनणार आहे स्पेशल रेसिपी जिचं नाव आहे सुरळीची वडी. तर गुजरातमध्ये या सुरळीच्या वडीला खांडवी म्हणतात. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही सुरळीची वडी आमच्या घरात खूप आवडीने खाल्ली जाते आणि ही बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. बऱ्याच लोकांना ही थोडीशी किचकट वाटते, पण काही टिप्स आणि वेळेचं नियोजन ठेवून केलं तर बिलकुल अवघड नाही. तर अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्ससह ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सोबतच बेल बटनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. तर बेसन घेतलेलं आहे मी 1 कप आणि 1 कप दही घेतलेलं आहे आणि इथे मी मिरची आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. लसूण यामध्ये घालायचं नाही आहे. तर इथे भाजलेल्या जिराची पावडर घेतलेली आहे आणि इथे हळद आणि आपल्याला मोहरी, मीठ, तेल पण लागणार आहे. तर हे ओलं खोबरं आहे किसलेलं, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर बेसन भिजवण्यासाठी पाणीसुद्धा लागणार आहे. तर इथे आपण सुरुवात करूया. तर बेसनमध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर मी दही इथे फेटून घेतलेलं नाही, तर तुम्ही फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये आपल्याला जिरा पावडर घालायची आहे अर्धा टीस्पून आणि 1 चिमूटभर फक्त हळद घालायची आहे किंवा पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर या बेसनमध्ये आपल्याला एवढेच जिन्नस घालायचे आहेत. ही मिरची आणि अद्रकची पेस्ट आहे. 4 मिरच्या आणि अर्धा इंच आलं मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे 1 टेबलस्पून मिरची आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. तर याला छान मिक्स करायचं आहे. याच्यातल्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. या गाठी मोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आधीच घालू नका, ही एक महत्त्वाची टिप आहे. तर पाणी हे बेसन सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतरनं, बॅटर तयार करून घेतल्याच्या नंतरनं घाला. तर 2 कप पाणी आपल्याला इथे लागणार आहे. तर 2 कप पाणी आपल्याला या बेसनच्या बॅटरमध्ये घालायचं आहे आणि पाणी घालून पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं पातळ असं बॅटर तयार करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पातळ असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. तर मी हातानेच हे बॅटर मिक्स करून घेत आहे. हाताने सोपं पडतं म्हणून मी हाताने करत आहे. तुम्ही विस्कच्या साहाय्याने हे बॅटर सगळं एकत्रित असं ढवळून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ही सुरळीची वडी करताना हे असं बेसन गाळून घेतलं की वडी व्यवस्थित होते. वडी छान म्हणजे सुरळीची वडी छान पडते आणि यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहत नाहीत. तर हे आपलं बेसन गाळून झालेलं आहे. आता आपण हे बेसन शिजायला ठेवूया, पण त्याआधी आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. ही ताटं आपल्याला काढून ठेवायची आहेत. वडी सेट करण्यासाठी आपल्याला ताटं लागणार आहेत. तर हे बॅटर आपण एकदा गॅसवर ठेवलं की आपल्याला कंटिन्युअसली हलवत आपल्याला या बॅटरला शिजवून घ्यावं लागतं. त्यामुळे आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. नंतरनं गडबड व्हायला नको, कारण ही सुरळीच्या वडीचं हे बॅटर शिजल्याच्या नंतरनं 3 ते 4 मिनटात, म्हणजेच हार्डली 3 ते 4 मिनटात आपल्याला हे सेट करायचं असतं ताटावरती. म्हणून आधीच आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर हे आपण शिजायला ठेवलेलं आहे आणि कंटिन्युअसली हलवत या बॅटरला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. एक 20 ते 23 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हार्डली आपलं 25 मिनटामध्ये हे बॅटर तयार होतं. तर 10 मिनटांनी बघू शकता तुम्ही इथे हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि याला अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अजून 10 ते 12 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. तर हे बॅटर शिजले हे कसं ओळखावं, तर हे कंटिन्युअसली आपण उलटण्यावर घेतल्यावरती ते खाली पडतं. तर तसं आपलं बॅटर शिजलेलं नसतं. तर हे बॅटर आपण उलटण्यावरून घेऊन खाली पाडताना ते थोडंसं थांबून खाली पडलं पाहिजे, म्हणजे थोडंसं स्लोली खाली पडलं पाहिजे. तर इथे आपलं बॅटर बनवून तयार झालं आहे आणि आता आपण ही ताटावरती सेट करून घेऊया. तर ही प्रोसेस आपल्याला एकदम झटपट करायची आहे आणि हे कंटिन्युअसली आपण या बॅटरला हलवत, म्हणजेच ढवळत या बॅटरला शिजवून घेतल्यामुळे लो फ्लेमवरती याच्यातल्या गाठीसुद्धा मोडल्या जातात आणि हे बॅटर आपलं छान
एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं शिजवून तयार होतं. तर तुम्ही बघू शकता. आणि हे बॅटर आपण सेट करत असताना कढईमधलं बॅटर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. यामुळे काय होईल तर हे बॅटर थंड होणार नाही आणि कढईमध्येच हे सेट होणार नाही. तर आपलं बॅटर इथे सेट करून झालेलं आहे. मी 4 ते 5 ताटांवरती मी हे बॅटर सेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर एजेस मी कट केलेले आहेत आणि सुरीच्या साहाय्याने आपण याला कट देत आहोत. आणि तुम्हाला ज्या हवं असतील त्या आकारामध्ये या सुरळीच्या वड्या तुम्ही पाडू शकता. तर लांब स्ट्रिप्स पाडू शकता किंवा थोड्याशा आखूड स्ट्रिप पाडल्या तरीसुद्धा चालेल. तर मी इथे लांब लचक अशा स्ट्रिपच्या वड्या तयार करत आहे. तुम्ही बघू शकता याचं रोल करत आहे. तर थोड्याशा जाड रोल ठेवत आहे मी. तर यावरती मी कोथिंबीर आणि ओलं खोबरं किसून घातलेलं आहे. यामुळे ह्या वड्या खूप छान लागतात. तर तुम्ही प्लेन वड्यासुद्धा या रोल करू शकतात, पण प्लेन वड्या एवढं खायला मजा येत नाही, म्हणून मी यामध्ये थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर भुरभुरली आहे. तर असं खूप छान लागतात या वड्या खायला. मी नेहमी याच पद्धतीने या वड्या बनवते. तुम्ही बघू शकताय वड्यांचं साईज आणि या वड्यांना खूप मस्त असे लेयर आलेले आहेत. तर खूप मस्त आपल्या सुरळीच्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. आता आपण या वड्यांना फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर 1 पळी तेल आपल्याला घालायचं आहे आणि हे कडकडीत तेल गरम करायचं आहे. तर या फ्राय पॅनमध्ये म्हणजेच या फोडणीच्या तडका पॅनमध्ये आपण हे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर मोहरी घातल्याच्या नंतरनं पटकन ही मोहरी फुटली पाहिजे, म्हणजेच ही मोहरी छान तडतडली पाहिजे. आणि यामध्ये हिरवी मिरची 2 बारीक चिरून घालायची आहेत, कढीपत्ता घालायचा आहे आणि यामध्येच तुम्ही पांढरे तीळसुद्धा घालू शकता. तर पांढरे तीळ घातल्यामुळे खूप मस्त चव येते. तर इथे मी तडका घातलेला आहे. तडका घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला. तर इथे ओलं खोबरं घालत आहे मी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपल्या मस्तपैकी सुरळीच्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकताय खूप लाजवाब लागतात या खायला आणि खूपच अप्रतिम टेस्ट असते या वड्यांची. खूपच छान लागतात. तर तुम्ही बघू शकता या वड्यांचं टेक्स्चर, रंग आणि या वड्यांच्या लेअर तुम्ही बघू शकता. एकाही वडीला चीर पडलेली नाही आहे किंवा एकही वडी आपली तुटलेली नाही आहे. तर या पद्धतीने या प्रमाणासह तुम्ही या वड्या नक्की बनवून पहा आणि वेळेचं नियोजन असं ठेवा की म्हणजेच आपल्याला वड्या सेट करायच्या असतात. तर पूर्वतयारी म्हणून आपले ताटं वगैरे सगळं तयार पाहिजे. आणि या वड्यांचं जेव्हा आपण लेअर करत असतो तर कढईतलं जे बॅटर असतं ते झाकून ठेवा, म्हणजे आपल्या सगळ्या वड्या व्यवस्थित होतील. तर इथे आपल्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.